महाराष्ट्र टुडे परिस्थितीचा आढावा भारताचे ऑपरेशन सिंधू रॅक्शन बोर्डवर पाकिस्तान मधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर क्षेपणास्त्र हल्ला अनेक दहशतवादी ठार भारतीय सशस्त्र दलांनी मंगळवार बुधवारी रात्री उशिरा पाकिस्तानाने मधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर क्षेपणास्त्र हल्ले केले या संयुक्त कारवाईत लक्षर आणि हवाई दलांनी मिळून नऊ दहशतवादी अड्ड्यावर हल्ला केला यामध्ये मोठ्या संख्येने दहशतवादी मारले गेल्याचे वृत्त आहे या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले आहे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री म्हणाले की बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा प्रत्युत्तर म्हणून ही कारवाई करण्यात आली ज्यामध्ये पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी पर्यटक ठार झाला होतं ते म्हणाले की लक्षराशी संबंधित बी आर

डेढ़ के बीच भारतीय सशस्त्र बलों द्वारा दिए गए ऑपरेशन सिंदूर के बारे में जानकारी देंगे ऑपरेशन सिंदूर 22 अप्रैल को पहलगाम में हुए आतंकवादी हमले के शिकार मासूम नागरिकों व उनके परिवारों को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था इस कार्रवाई में नाइन टेरिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया पाकिस्तान में पिछले तीन दशकों से टेरर इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण हो रहा इसमें इस रिक्रूटमेंट इन सेंटर्स ट्रेनिंग एरियाज व लॉन्च पैड शामिल थे जो पाकिस्तान और पाक अधिकृत जम्मू कश्मीर पीओजेके के दोनों में फैले हैं आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा